आजही 24 तास एक पाऊल पुढे। या संदर्भात अधिक चर्चा करूयात निवृत्त न्यायाधीश डीजी कोळसे पाटील यांच्याशी। कोळसे पाटील सर, आपण बघतोय की झी न्यूज आणि झी बिझनेसच्या संपादकांवर अतिशय उशिरा रात्री कारवाई करण्यात आली। खरं तर कोर्टामध्ये प्रकरण हे नायब प्रविष्ट होतं, काय वाटतं? अत्यंत धिसाड गाईनी आणि सूडबुद्धीने केलेलं ही कारवाई आहे। असं आहे, मी परवा तुमच्या टीव्हीवर बोललो की तपास यंत्रणा स्वतंत्र नाही, तपास यंत्रणेवर कोणाचं नियंत्रण आहे त्याप्रमाणे गुन्ह्याचा तपास होतो। त्यामुळे गुन्ह्याचा तपास होताना तपास यंत्रणा कुणाच्या तालावर नसते याच्यावर सगळं पुढचं तर्कशास्त्र लढवता येतं। कायदा, कोर्टाचे ऑर्डर किंवा कोर्ट या सगळ्यांना कसला फाटा देतो हे तपास यंत्रणेला माहिती आहे। अगदी। त्यामुळे तुम्हाला जी अटक झाली आहे तुमच्या लोकांना, ती अटक म्हणजे एक पहिली गोष्ट डोक्यातून काढून टाकली पाहिजे की तपास हा या देशामध्ये गुणवत्तेवर होतो। जगातच होत नाही पण आपल्या देशात तर मुळीच होत नाही। मी परवा असं म्हटलं होतो की थोडी जरी स्वायत्तता दिली तपास यंत्रणेला तर जे आता सध्या खुर्चीवर बसलेले राज्यकर्ते आहेत त्यांना ते लॉकअप मध्ये टाकतील, पोलीस लॉकअप मध्ये, अशी परिस्थिती आहे। परंतु त्यांना सॅल्यूट घ्यायला लागतो। तेव्हा अशा या अवस्थेमध्ये तपास यंत्रणेच्या गुणवत्तेवर चर्चा करणं हे व्यर्थ आहे। आज या गुन्ह्याखाली तुम्हाला खंडणी मागणे, अटेम्प्ट टू कमिट एक्सटॉर्शन वगैरे वगैरे जे आहे हे आता तुम्हाला कोर्टात जाऊनच सोडवे लागतील। ही दोन हत्तीची टक्कर आहे, नाही तर दोन हत्ती कधीच तुडतोड करून मोकळे होतील। अगदी खरं आहे। आणि सर, आपण जसं पाहिलं तर खरोखर माध्यम, आपण नेहमी म्हणतो असतो लोकशाहीचा चौथा स्तंभ, अशा प्रकारे अनुचित घटना घडत असेल तर त्याच्यावरती दबाव टाकण्याचं आणि अर्थातच समाजासाठी काम करण्याचं काम, पण अशा तऱ्हेनं आपण बघतो की सरकार किंवा तेच लोक दबाव टाकत आहेत माध्यमांवरती, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती एक प्रकारे ही गदा आहे। अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आहे, तपास यंत्रणेवर गदा आहे, न्याय संस्थेवर गदा आहे, या सगळ्या गोष्टी एकत्र घेऊनच मी म्हटलं की तपास यंत्रणा जर स्वतंत्र नाही तर करणार काय तुम्ही? अगदी, धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल। हे होते निवृत्त न्यायाधीश बीजी कोळसे पाटील। झी 24 तास एक पाऊल पुढे।